नमस्कार, वैशालीज रेसिपीमध्ये सर्व खवय्यांचं खूप खूप स्वागत. नवरात्र आता जवळच आलेलं आहे आणि नवरात्रीत बरेच जण 9 दिवसाचे उपवास करतात, तर यासाठीच आज आपण करतोय उपवासाची इडली आणि सोबत उपवासाच्या 2 चटण्याही करणार आहोत. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. इडलीसाठी लागणारं साहित्य असं आहे: 1 कप भगर, 2 टेबलस्पून साबुदाणा, 1 कप दही, 1 टीस्पून मीठ, 1/2 टीस्पून सोडा आणि ग्रीसिंगसाठी तेल. तुम्ही तूप पण वापरू शकता, मी इथे शेंगदाण्याचं तेल वापरलं आहे. आता भगर आणि साबुदाणा मिक्सरमधून काढून घ्यायचा आहे. आपल्याला जाडसरच थोडं पीठ ठेवायचं आहे, कारण बारीक जर झालं पीठ जास्त तर इडल्या गच्च होतात. आता हे आपलं असं पीठ तयार झालं आहे. आधी साबुदाणा फिरून घेतला आणि मग त्यामध्ये भगर टाकून परत फिरून घेतलं, तर आता हे जाड रव्यासारखं असं पीठ आपलं तयार झालेलं आहे. आता आपल्याला इडलीचं बॅटर तयार करायचं आहे, तर इथे मी ते पीठ आपण तयार केलेलं घेतलं आहे आणि त्यामध्ये मीठ घालायचं आहे. मिक्स करून यामध्ये आता दही घालूया. आणि हे पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये थोडंसं पाणी घालूया, एकदम पाणी घालायचं नाही, लागेल तसं घालूया. थोडं पीठ आपल्याला घट्टच भिजवायचं आहे. आता मी हे असं भिजवून घेतलंय, फार घट्ट नाही भिजवायचं आणि फार सैलही नाही. हे असं पीठ असं चमच्यातून पडतंय असं भिजवायचं आहे. तर आता आपल्याला हे असंच झाकून 1-15 मिनिटासाठी ठेवायचं आहे. आता 15 मिनिटं झालेली आहेत, असं आपलं पीठ भिजलंय. थोडंसं पाणी अजून लागेल, कारण भगर आता भिजली आहे चांगली, तर थोडीशी फुगली आहे, तर आता थोडंसं पाणी लागेल. यात अगदी थोडं घालती आहे. हलवून यामध्ये आता सोडा घालूया आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सोडा घातल्यावर एका डायरेक्शनमध्ये फिरवायचं आहे. याच पिठापासून तुम्ही अप्पे, डोसे आणि ढोकळा पण करू शकता. डोस्यासाठी फक्त तुम्हाला हे पीठ थोडंसं पातळ करावं लागेल. आता आपलं पीठ असं तयार आहे, तर याच्या आपल्याला इडल्या करायच्या आहे. आता याला आपण ग्रीस करून घेऊया. मी इथे शेंगदाण्याचं तेल वापरतीये, तुम्ही तूप पण वापरू शकता. तुम्हाला उपवासाला ज्या ज्या गोष्टी चालतात त्याच वापरायच्या आहेत. आता यामध्ये बॅटर घालूया, 1-1 चमचा घालायचा आहे. आता हे 2 स्टँडमध्ये मी बॅटर भरून घेतलंय. आता मी इथे इडली पात्रात 2 ग्लास पाणी टाकलं आहे, ते आता छान गरम पण झालेलं आहे, तर यामध्ये हे केलेले स्टँड ठेवूया. झाकण लावायचं आहे आणि 1-10 मिनटं आपण स्टीम करून घेणार आहोत. गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची आहे. आता 10 मिनटं झालेली आहेत, तर बघूया आपली इडली झाली का ते. झालेली आहे, छान फुगली आहे एकदम. तर गॅस बंद करूया आणि आता ह्याला असंच 5 मिनटं ठेवायचं आहे, म्हणजे ती थोडी थंड होईल आणि मग आपण काढणार आहोत. आता या थंड झाल्या आहेत, तर काढून घेऊया. असं चमच्याच्या उलट्या टोकाने हे अलगद काढून घ्यायचे आहे. छान झाली आहे एकदम इडली. आपली इडली एकदम जाळीदार झालेली आहे, सॉफ्ट पण आहे आणि स्पॉन्जी पण झाली आहे. आता आपण खोबऱ्याची चटणी करूया, तर त्यासाठी लागेल, मी इथे ओल्या नारळाचे तुकडे करून घेतले आहेत. हे 1/2 कप ओलं नारळ आहे. थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, 1 लिंबू घेतलं आहे
हिरव्या मिरचीचे तुकडे, अद्रक, थोडंसं मीठ आणि थोडीशी साखर. आता हे आपल्याला सर्व मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. आता आपण दुसरी शेंगदाण्याची चटणी करणार आहोत, तर त्यासाठी मी इथे घेतले भाजलेले शेंगदाणे अर्धा कप घेतले आहेत. 5-6 लाल मिरच्या पाण्यात 1 तास भिजवत ठेवल्या होत्या. थोडीशी साखर आणि थोडंसं मीठ. आता हे मिक्सरमधून आपण फिरवून घेऊया. आता दोन्ही चटण्या मी मिक्सरमधून फिरवून घेतल्या आहेत. याला हवं तसं पाणी घालून घट्ट किंवा पातळ करून घ्यायची आहे. तर आता याला आपण तडका देऊया. त्यामध्ये तेल घालूया. तेल गरम झालं आहे तर यामध्ये जिरे घालायचे आहे. आता जिरे छान तडतडले तर गॅस बंद करूया. आता या चटण्यांवर घालायचं आहे. थोडंसं हलवून घेऊया. आपली ही इडली दिसायलाही नेहमीच्या इडलीसारखीच दिसते. एकदम स्पॉन्जी, मऊ आणि जाळीदार सुद्धा झालेली आहे. या इडलीसोबत 2 चटण्याही तयार आहेत. तर आवडल्यास नक्कीच व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट आणि शेअर करायलाही विसरू नका. पुन्हा भेटणार आहोत एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.